सरळ पट्टीने पायपिंग बघणार आहोत। पायपिंगची पट्टी लावायच्या अगोदर पूर्ण गळ्यावरती बारीक टाक्याची शिलाई मारून घ्यायची अर्धा इंच वरती। पट्टी लावताना छोटी प्लेट्स घ्यायचे कटोरीच्या ठिकाणी जिथं गोलवा आकार आहे। आता दुसऱ्या बाजूला सुद्धा ज्या ठिकाणी गोलवा आकार आहे तिथं छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहे। ही पट्टी आपण सरळ पट्टी लावत आहोत। प्लेट्समुळे तिचं अंतर वाढतं फोल्डिंग करताना। आता डायरेक्ट फोल्ड करायचं आहे आणि डायरेक्ट शिलाई घ्यायची आहे सरळ, म्हणजे ही आपली फोल्ड पट्टीची दाबटीप झालेली आहे। ही पट्टी सरळ पट्टी जशी आपण स्टार्टिंगपासून शिलाई मारली अगदी तशीच मारायची आहे आणि डायरेक्ट तुम्ही इथं पायपिंग बनवू शकता। कट न मारता सुद्धा इथं छान अशी पायपिंग येते। कपडा जर कमी पडला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स देऊन सुद्धा सरळ पट्टीने अगदी छान अशी पायपिंग येते। करून बघा। डायरेक्ट तुम्ही फोल्ड पट्टीने पायपिंग अशी बनवू शकता। धन्यवाद।